Hi friends, today we are going to learn how to make this drawing काढणारे आपण एक कोड करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आणि ड्रॉइंग काढले मी तुम्हाला रन करून दाखवतो. नवीन फाईल बनवू. तर फाईल बनवायला फाईल मध्ये जायचं. न्यू घ्यायचा, न्यू फोल्डर घ्यायचा. आता आपण काय करायचंय, पहिला बॅकड्रॉप्स आणि स्प्राइट घ्यायचंय. तर आपल्याला स्प्राइट स्वतः बनवायचंय, तर या कॅटला आपण डिलीट करून टाकू आणि मग आपण एक ड्रॉ करूया स्क्वेअर ब्लॅक कलरचा. तर जरा याला झूम करू म्हणजे परफेक्ट करायला येईल. आणि तुम्ही जर शिफ्ट दाबून सर्कल स्क्वेअर काढला तर एकदम परफेक्ट स्क्वेअर येईल. त्याला जरा आपण ऍडजस्ट करू, छोटं करू अजून. ओके, तर आता आपल्याकडं यो स्प्राइट झालेला आहे. तर आता आपण कोड मध्ये जाऊ आणि बॅकड्रॉप्स मध्ये जाऊ आणि पेंट करू. पेंट करायचं काहीच नाहीये, आपल्याला फक्त एक ब्लॅक बॅकग्राऊंड करायचे. तर हे ब्लॅक बॅकग्राऊंड झालेलं आहे. आणि मग आपल्याला इव्हेंट्स मध्ये जायचंय, वेन क्लिक टाकायचंय आणि मोशन मध्ये जाऊन मी बॅकड्रॉप्स मध्ये करायला आपल्याला इव्हेंट्स मध्ये यायचंय, वेन क्लिक घ्यायचंय आणि मोशन मध्ये जाऊन पॉइंट इन डायरेक्शन घ्यायचंय. आता हे झालं की मग आपल्याला कंट्रोल मध्ये जायचंय. कंट्रोल मध्ये गेल्यानंतर फॉरएव्हर घ्यायचंय. फॉरएव्हर घेतलं की मी इथं हे बघा, इथं तुम्हाला दिसेल खाली की इथं एक असं एक ब्लॉक सारखं दिसेल, तर त्यावर क्लिक करायचंय आणि ड्रॉ विथ युअर स्प्राइट हे पेन वाला घ्यायचंय आपल्याला. तर ह्याच्यावर घेतलं तर आपल्याकडे पेनचं सगळे ब्लॉक्स आलेले आहेत. तर फर्स्ट आपण इरेजॉल टाकू पॉइंट इन डायरेक्शनच्या पहिल्या आणि मग आता आपल्याला मोशन मध्ये जायचंय आणि मग मूव 10 स्टेप टाकायचे फॉरएव्हर मध्ये. अरे फॉरएव्हर मध्ये टाकलं की मग इफ ऑन एज बाउन्स टाकायचंय. तर हे झालेलं आहे. तर याला तात्पुरता आपण फक्त ह्याच्यात 10-15 डिग्री टाकू मध्ये मूव 10 स्टेपच्या खाली. आता आपल्याला काय करायचंय, पेन मध्ये जायचंय परत आणि मग आपल्याला चेंज पेन कलर बाय 10 घ्यायचंय आणि मग हे घ्यायचंय. आता आपला कोड झालेला आहे. आता बघू शकता, आता फक्त स्टार्टर आहे. आता हे ड्रॉ करून झालं की मग आपल्याला काय करायचंय, मूव 15 डिग्रीचं ना ते ब्लॉक काढून टाकायचंय, कारण की ते फक्त स्टार्टर करायला आहे. अरे सॉरी, आपल्याला इथं पेन डाऊन पण टाकायचं होतं. ओके, तर आता झालेले. तर आता आपल्याला झूम करतो आणि दाखवतो. आता हे बघा, सर्कल काढलं. तर आपल्याला हे नकोय, आपल्याला आता मूव 15 डिग्रीज काढायला लागेल. आता आपल्याला 15 डिग्रीज काढायचे. आता ह्याच्यात टाकतो. आता बघू शकता तुम्ही, हे लाईन काढायले, पण आपल्याला परत 15 डिग्रीज टाकायला लागल. जोपर्यंत ते बराबर येत नाही तोपर्यंत 15 डिग्रीज टाकायला लागणार.
अरे आपल्याला आता ठीक आहे, तर आता 15 डिग्री काढूया आणि बघूया होते की नाही. ओके, 10 स्टेप काढायला, त्याशिवाय नाही होणार. तर असं हळले तर आपल्याला काय करायचंय, पण एज बाउन्स आणि पॉइंट डिरेक्शन 90 आहे तर 45 करून टाकू. अरे आणि ड्रॉ करायला, अरे सॉरी, मोशन मध्ये जायचंय. आता हे लावले, आता होतं का बघू. आता झालेला आहे आपला कोड. तर आता आपण ह्याला साऊंड इफेक्ट्स पण टाकू. आणि मी मूव 15 डिग्रीज का टाकत होतो, कारण की त्याला करेक्ट पोझिशन मिळायला पाहिजे, हे असे बाउन्स व्हायला इकडं तिकडं म्हणून. तर आता मी याला स्टॉप करतो आणि मग इव्हेंट्स मध्ये जाऊन पेन क्लिक घेतो आणि कंट्रोल मध्ये जाऊन फॉरवर्ड घेतो. एवढे 2 स्प्राइट घेतले तर साऊंड मध्ये जायचं आणि साऊंड घ्यायचा आपल्याला. तर स्पेस मध्ये जाऊन स्पेस एम्बाइन्स घ्यायचे. तर साऊंड मध्ये जाऊन प्ले साऊंड स्पेस एम्बाइन्स अंटिल डन. तर झाले. आता आपला कोड झालेला आहे नॉर्मली. आता आपल्याला काय करायचंय, ह्याला फुल स्क्रीन करायचे आणि फक्त ग्रीन फ्लॅग क्लिक करायचंय आणि ते आपोआप आपल्याला आरामशीर बसायचंय, ते आपोआप काढत जाईल. If you like this video, please share, subscribe to my channel.